नमस्कार, मी चिंतामणी कोचिंग क्लासेसचा संचालक सुनील पाटणे बोलतोय। आज आपण बेसिक मॅथ्स पासून सुरुवात करणार। आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 10व्या वर्गाच्या विद्यार्थ्यांना सुद्धा बरेच वेळा सिंपल ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन या गोष्टी येत नाही। बरेच वेळा काय होतं, एखाद्या विद्यार्थ्याला मार्क मिळतच नाही गणितात। मग ज्यावेळेला त्याचे पेरेंट्स म्हणतात, त्याला विचारतात पेरेंट्स की अरे तुला हे समजत नाही का? हो विद्यार्थी म्हणतो की नाही मला समजते। मग तरी मार्क का मिळत नाही? एक साधी गोष्ट आहे, त्या विद्यार्थ्याच्या बेसिक आयडिया क्लिअर नसतात। आता बेसिक आयडिया म्हणजे काय? सिंपल ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, LCM काढणे, इंडायसेसचे रूल्स, टाइप्स ऑफ क्वाड्रिलॅटरल, टाइप्स ऑफ ट्रायंगल, अशा अनेक गोष्टी आहेत। त्या सगळ्या गोष्टी आपण 1 बाय 1 व्हिडिओमध्ये बघणार आहे। आज आपण सुरुवात कुठून करणार तर सिंपल ॲडिशन अँड सबट्रॅक्शन, जी तुम्ही 6th मध्ये शिकलेली आहे। आता तिथून आपण सुरुवात करणार। म्हणून 10व्या वर्गाचा विद्यार्थी असो की 6व्या वर्गाचा विद्यार्थी असो, 6 पासून तर 10th पर्यंत, तसंच कॉम्पिटिटिव्ह परीक्षेला बसणारे विद्यार्थी सुद्धा, त्या सगळ्यांनी प्रत्येक व्हिडिओ बघावा। आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक सिंपल ॲडिशन अँड सबट्रॅक्शन हा प्रकार बघणार। सिंपल ॲडिशन अँड सबट्रॅक्शन म्हणजे काय? तुम्हाला आता माहीत नाही का? 4 + 5, 4 + 5 किती? 9, हे सगळ्यांना माहिती आहे। पण बरेच वेळा काय होतं, ज्या वेळेला साईन बदलतात त्यावेळेला तुम्ही गडबड करता। म्हणून आपण डिफरंट साईन, सेम साईन असलेले सगळे ॲडिशन आणि सबट्रॅक्शन बघणार आहे। त्यानंतर आता बघा, आपण सिंपल ॲडिशन अँड सबट्रॅक्शनमध्ये समजा तुम्हाला सांगितलं 5 + 4, 5 + 4, तुम्ही म्हणाल कदाचित सर हे इतकं सोपं आम्हाला येत नाही का? बिलकुल बरोबर आहे तुमचं, तुम्हाला येते। 5 + 4 9। आता हेच मी साईन बदलवतो, -5 - 4। आता गडबड झाली तुमची। बरेच विद्यार्थ्यांना काय होतं, त्यांना एकच माहीत असतं मायनस मायनस प्लस। हे मायनस मायनस प्लस हे मल्टिप्लिकेशनमध्ये ज्यावेळेला प्रॉडक्ट असतो त्यावेळेला मायनस इंटू मायनस प्लस होते। पण -5 आणि -4 दोन्ही निगेटिव्ह साईन आहे। इथे काय केलं आपण? इथे दोन्ही पॉझिटिव्ह साईन आहे। दोन्ही पॉझिटिव्ह साईन असल्यामुळे आपण याची ॲडिशन केली आणि साईन कोणतं दिलं? तेच साईन दिलं। तेच म्हणजे कोणतं? हे या 4चं प्लस आहे, 5चं पण प्लस आहे, कारण इथे काहीच साईन नाही, याचा अर्थ ते प्लस आहे। मग हे साईन आणि हे साईन दोन्ही साईन सेम आहे, म्हणून आपण त्याची ॲडिशन केली आणि तेच साईन दिलं। म्हणजे काय रूल तयार झाला आपला? जेव्हा दोन संख्यांचे साईन सेम असतात त्यावेळेला त्याची ॲडिशन करायची आणि तेच साईन द्यायचं। पहा बरं, ॲडिशन, दोन्ही याचे सेम साईन आहे, काय केलं आपण? त्याची ॲडिशन केली आणि तेच साईन दिलं, म्हणजे प्लसचं दिलं। इथे तोच रूल लावायचा आहे। दोन्ही याची साईन सेम आहे ना, -5 आणि -4 दोन्ही याचे निगेटिव्ह आहे, म्हणून याची ॲडिशन करायची। हे झालं 9। आता साईन कोणतं द्यायचं? तेच साईन द्यायचं। तेच म्हणजे हे निगेटिव्ह साईन द्यायचं। इथे तुम्ही काय गडबड करता? मायनस मायनस प्लस करता। मायनस मायनस प्लस म्हणजे दोघांची ॲडिशन केली आपण। एक थोडंसं साधी गोष्ट लक्षात घ्या, हे -5 आणि -4, फॉर एक्झाम्पल माझ्याजवळ -5 आहे आणि एक दुसरा माझा मित्र आहे त्याच्याजवळ -4 आहे। आता -5 माझ्याजवळ आहे, याचा अर्थ असा झाला की माझ्यावर 5 कर्ज आहे। माझ्यावर 5 कर्ज आहे, दुसऱ्याजवळ त्याच्यावर 4 कर्ज आहे, आणि मग टोटल कर्ज किती झालं? टोटल हे दोन्ही कर्ज झालं, ते +9 जर केले तर ते तुमचे स्वतःचे झाले ना। याचा अर्थ तुम्ही दुसऱ्याला ते वापस देणार नाही का? कर्ज आहे ते तुम्हाला वापस द्यावंच लागेल। म्हणून मायनस असेल तर ते कर्ज आहे असं लक्षात ठेवा। म्हणून -5 आणि -4 या दोन्ही याचे साईन सेम आहे, म्हणून आपण त्याची ॲडिशन केली, म्हणजे 5 + 4 9 केले आणि साईन आपण तेच दिलं। पुढचं बघा आता थर्ड, -1 - 1। पुन्हा नियम तोच, दोन्ही याचे साईन कसे आहे? सेम आहे, मग काय करावं लागतं आपल्याला? त्याची ॲडिशन, म्हणजे 1 + 1 2। साईन कोणतं द्यायचं? तेच साईन द्यायचं, म्हणजे निगेटिव्ह साईन। लक्षात येऊन राहिलं? 4th बघा, -9 - 5 6 किती होतात बघा बरं। आता -9 साईन बघायची फक्त पहिल्यांदा, सेम आहे। मग सेम साईन असेल तर काय करतो आपण? ॲडिशन करतो, म्हणजे 9 + 6 किती झाले? 15 झाले। आता राहिला साईनचा प्रॉब्लेम। हे जे निगेटिव्ह साईन आहे, हे निगेटिव्ह साईन म्हणजे दोन्ही याचं सेम आहे, आणि म्हणून इथे निगेटिव्ह साईनच द्यायचं। त्यानंतर 5th, -11 - 4
काय झालं पुन्हा दोन्ही याचे साईन कसे आहे सेम आहे, मग त्याची ॲडिशन केली आपण, ती झाली 15, कारण 11 + 4 किती झाले 15, आणि साईन तेच म्हणजे मायनस. त्यानंतर पुन्हा बघा -12 इक्वल टू, पुन्हा दोन्ही याचे साईन कसे आहे सेम आहे, काय करायचं त्याची ॲडिशन करायची म्हणजे 24, आणि साईन कोणतं द्यायचं तेच साईन द्यायचं, तेच साईन म्हणजे मायनस. लक्षातून राहिला, म्हणजे जेव्हा दोन संख्यांची चिन्ह सारखी असतात त्यावेळेला काय करायचं आपल्याला त्या दोघांची ॲडिशन करायची आणि तेच साईन द्यायचं. तेच केलं आपण बघा, सेम साईन आहे ॲडिशन केली, सगळे याच्यामध्ये सेम साईन आहे म्हणून प्रत्येकाची ॲडिशन केली आपण आणि तेच साईन दिलं. इथे दोन्ही प्लस साईन आहे म्हणून प्लस दिलं, इथे सगळ्या याच्यात मायनस आहे दोन्ही याचे म्हणून मायनस दिले. म्हणून जेव्हा दोन जे नंबर्स दिलेले आपल्याला त्या नंबर्सचे साईन जर सेम असेल तर त्याची ॲडिशन करायची आणि तेच साईन द्यायचं. अजून एक दोन बघू आपण. 7 -13 -1, आता याची 13 आणि 1 याची ॲडिशन किती झाली 14 झाली, बरोबर आहे. याचं साईन कोणतं द्यायचं तेच साईन द्यायचं म्हणजे मायनस साईन द्यायचं. त्याच्यानंतर -24 -6, या दोन्ही याचं साईन कसं आहे सेम आहे, मग ॲडिशन केली 24 + 6 30 झाले आणि त्याचं तेच साईन दिलं म्हणजे निगेटिव्ह साईन दिलं. लक्षात आलं, इथे दोन्ही पॉझिटिव्ह आहे म्हणून आपण ॲडिशन केली आणि पॉझिटिव्ह साईन दिलं. सगळ्या याच्यामध्ये दोन्ही याचे साईन निगेटिव्ह आहे म्हणजे सेम साईन आहे म्हणून आपण ॲडिशन केली आणि साईन निगेटिव्ह दिलं. हे लक्षात आलं आहे सगळ्यांच्या. म्हणजे काय करायचं आपल्याला साईन बघायचं याच्यामध्ये. ॲडिशन म्हटलं, ॲडिशन आणि सबट्रॅक्शन, इथे आता ज्या दोन संख्यांची चिन्ह सारखी असेल त्याची ॲडिशन करायची आणि तेच साईन द्यायचं. आता डिफरंट साईन असेल तर काय त्याचा विचार करू आपण. डिफरंट साईन मग आता -5 आणि +3, ज्या वेळेला दोन संख्येचे चिन्ह वेगवेगळे असतील म्हणजे डिफरंट साईन असेल तर काय करायचं त्याची सबट्रॅक्शन करायची. सबट्रॅक्शन करायची म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या सबट्रॅक्ट करायची. तिथे साईनचा पहिले विचार नाही करायचा. मग 5 - 3 म्हणजे 2 आले आणि आता साईन कोणतं द्यायचं तर साईन द्यायचं मोठ्या संख्येचं. लक्षात आलं ना, मोठ्या संख्येचं म्हणजे लार्जर नंबर जो असतो त्याचं साईन दिलं, हे झालं मायनस. म्हणजे 5 + 3 डिफरंट साईन असेल, वेगवेगळे साईन असेल तर त्या दोघांचं काय करायचं सबट्रॅक्शन करायची आणि मोठी जी संख्या आहे जो लार्जर नंबर आहे त्याचं साईन द्यायचं. याचं प्लस आहे याचं मायनस आहे, हा लार्जर नंबर आहे म्हणून याचं साईन दिलं आपण. त्याच्यानंतर बघा आता 3 - 10, आता या 3चं साईन काय आहे पॉझिटिव्ह, इथे काहीच नाही दिलं म्हणजे प्लस साईन आहे म्हणजे डिफरंट साईन आहे. डिफरंट साईन असेल तर आपल्याला काय रूल आहे, मोठ्या संख्येतून लहान संख्या मायनस करायची, लार्जर नंबरमधून स्मॉलर नंबर सबट्रॅक्ट करायचा. लार्जर नंबरमधून स्मॉलर नंबर सबट्रॅक्ट केला 7 आले, बरोबर आहे. 7 कसे आले 10 - 3 म्हणजे 7. आता साईन कोणतं द्यायचं लार्जर नंबरचं साईन द्यायचं. हा लार्जर नंबर आहे याचं साईन मायनस आहे म्हणून हे मायनस केलं. पुन्हा बघा -7 + 8, पुन्हा दोन्ही याची साईन डिफरंट आहे. डिफरंट असेल तर काय करतो आपण त्याचा सबट्रॅक्शन करतो, मोठ्या संख्येतून लहान संख्या सबट्रॅक्ट करतो. 8 - 7 म्हणजे 1 आणि मोठ्या संख्याचं म्हणजे लार्जर नंबरचं साईन देतो. लार्जर नंबरचं साईन प्लस आहे म्हणजे प्लस. इथे साईन नाही दिलं तरी चालतं कारण ज्यावेळेला आपण साईन काहीच नसतं त्यावेळेला प्लस समजतो. त्याच्यानंतर 12 - 20 + 10, पुन्हा पहा नंबर दोन्ही याचं साईन कसं आहे डिफरंट आहे डिफरंट साईन. मग सबट्रॅक्शन करायची 20 - 10 म्हणजे 10 झाले. साईन कोणतं द्याल साईन लार्जर नंबरचं द्यायचं आहे. हा लार्जर नंबर आहे याचं साईन मायनस आहे म्हणून हे दिलं. त्याच्यानंतर 3 - 3 + 7, आता -3 + 7. मग या ठिकाणी पुन्हा दोन संख्यांचं साईन कसं आहे डिफरंट आहे. डिफरंट असल्यानंतर त्याची सबट्रॅक्शन केली आपण. 7 मधून 3 मायनस केले आणि मोठ्या संख्येचं साईन दिलं. मोठी संख्या ही आहे म्हणजे प्लस साईन. त्यानंतर
-8 + 2 = पुन्हा दोन्ही याचे साईन कसे आहे, डिफरंट आहे. मग डिफरंट असेल तर काय करतो आपण, सबस्ट्रॅक्शन करतो. लार्जरमधून स्मॉलर नंबर सबस्ट्रॅक्ट केला, साईन कोणतं देतो, लार्जर नंबरचं साईन देतो, म्हणजे हे मायनस झालं. त्यानंतर बघा पुन्हा -2 + 7, पुन्हा दोन संख्यांचे साईन कसे आहे, डिफरंट आहे. मग काय करायचं आपल्याला, लार्जर नंबरमधून स्मॉलर नंबर सबस्ट्रॅक्ट करायचा, म्हणजे हा झाला 5. कोणत्या संख्येचं साईन द्यायचं, लार्जर नंबरचं, म्हणजे प्लस. त्यानंतर -11 -2 नाही +2 देऊ आपण. पुन्हा आता दोन संख्येचे साईन डिफरंट आहे, डिफरंट असेल तर काय करतो आपण, लार्जरमधून स्मॉलर सबस्ट्रॅक्ट करतो. 11 - 2 किती झाले, 9. त्यानंतर साईन कोणतं देतो, लार्जर नंबरचं, हे मायनस. म्हणजे आता इथे आपण दोन प्रकार बघितले, दोन्ही याचे साईन सेम आहे, दोन्ही याचे साईन डिफरंट आहे. जर साईन सेम असेल तर त्याची ॲडिशन करायची आणि तेच साईन द्यायचं. काय केलं आपण पाहिजे, -5 - 4. इथं काय झालं, ॲडिशन केली आणि तेच साईन दिलं प्रत्येक याच्यात. बघा, म्हणजे सेम साईन असेल तर त्या दोन संख्यांची ॲडिशन करायची आणि साईन तेच द्यायचं. तेच म्हणजे दोन्ही याचं प्लस असेल तर प्लस, दोन्ही याचं मायनस असेल तर मायनस. पण जर डिफरंट साईन असेल तर काय करायचं, डिफरंट साईन असेल तर त्याची सबस्ट्रॅक्शन करायची आणि लार्जर नंबरचं साईन द्यायचं. पहा आता इथे 5 - 3 2 लार्जर नंबरचं साईन दिलं. इथे बघा 20 - 10 10 आले, लार्जर नंबरचं साईन दिलं. इथे -3 + 7 7 - 3 4 आले, या लार्जर नंबरचं साईन दिलं. अशा पद्धतीने आपण हे एक्झाम्पल केलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, मी हे जे आहे या पद्धतीचे तुम्ही हे सगळे एक्झाम्पल करून बघायचे आहे. याच्यामध्ये आता तुम्हाला मी काही होमवर्क देतो आहे, ते होमवर्क तुम्ही आज करायचं आणि उद्याला मी ते तुम्हाला त्याचे ॲन्सर्स सांगेल. होमवर्क पाहता, -8 -7 सेकंड, -5 + 10 थर्ड, -7 -1 फोर्थ, -8 + 2 फिफ्थ, -9 -7 सिक्स्थ, -10 -5 सेवन्थ, -11 + 12 8 -9 -2 9 -7 + 2 10th, -8 -7. त्यानंतर 11 हे सगळे मिक्स दिलेले आहे मी, म्हणजे इथे डिफरंट साईन नाही आणि सेम साईन आहे जे आपण शिकलो त्याच्यावर. त्यानंतर -12 + 3 12 -11 -7 13 -13 + 3 14 -12 + 2 15 -7 + 7 16 -10 -10 17 -20 + 20 18 -1 + 10 19 -1 -10 20 -1 -10. हे झाले एक्झाम्पल. आज आपण जे शिकलो त्याच्यावर मी होमवर्क दिलं. हे सगळं तुम्ही करून बघायचं, वही करायची एक स्पेशल आणि त्याच्यात हे सगळं करून बघायचं. हे करून बघितल्यानंतर उद्याचा जो पिरियड आपला होईल त्याच्यामध्ये मी याचे सगळ्यांचे ॲन्सर्स सांगेल, हे लक्षात घ्या. तर आता आज आपण इथेच थांबणार. धन्यवाद.